नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मेथीपासून मी एक रेसिपी दाखवणार आहे. खूप छान आहे आणि ही रेसिपी आहे ना, खाल्ल्यावर जरासुद्धा अशी कडूसुद्धा लागणार नाही. मुलांच्या टिफिनसाठी पण तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. चला आपण ह्या रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी मी मेथी घेतली होती. तर ही मेथी 1 वाटी होती. ती भिजत ठेवली होती. 5-6 तासासाठी भिजत ठेवायची. नंतर ती कापडामध्ये बांधायची. 1 दिवस पूर्ण आपल्याला ती मेथी बांधून ठेवायची. दुसऱ्या दिवशी त्या मेथीला चांगले असे मोड येतात आणि मग त्याची आपल्याला उसळ बनवायची. आता मी गॅसवर कढई ठेवली. त्यामध्ये मी तेल घातलेले आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या घातल्या. लसूण जरा लालसर झाले, की यामध्ये आपल्याला 2 कांदे छोट्या आकाराचे होते, ते बारीक चिरून घेतले आणि 1 छोटी वाटीभर कांद्याची पात घेतली. ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्यात बारीक-बारीक, त्या आपण घालायचं आहे. व्यवस्थित परतून झालं, की यामध्ये 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून झाली, की यामध्ये 1 टोमॅटो छोट्या आकाराचा, तो बारीक कट करून घेतलेला आहे. तो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पाव चमचाभर मी हळद घातलेली आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये अर्धा चमचाभर आपल्याला मसाला घालायचा आहे. तर मी मालवणी मसाला घातलेला आहे. तुम्ही पाहिजे तर लाल तिखट आणि थोडंसं गरम मसाला घाला. तर मसालेसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपल्याला मोड आलेले मेथी घालायची आहे. आता मेथी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मसाला वगैरे व्यवस्थित याला लागला पाहिजे. मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही घालायचं आहे. थोडं पाहिजे तर किंचित थोडीशी तुम्ही साखर घातली तरी चालेल. तर आता झाकण लावायचं आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि ही भाजी मी वाफेवर शिजवणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर थोडी अर्धी वाटीभर तुम्ही पाणी घातलं तरी चालेल उसळ शिजवताना. आता ही उसळ चांगली शिजलेली आहे. उकळीमध्ये मी जरासुद्धा पाणी घातलेलं नाही. वाफेवरच ही भाजी शिजवलेली आहे. त्यामुळे मी झाकणावर पाणी घातलं होतं. तर आता यामध्ये मी एक अर्धा चमचाभर मी किचन किंग मसाला घालणार आहे. त्यामुळे ना मस्त अशी या उसळीला छान टेस्ट येते. तर आता हा मसाला व्यवस्थित मिक्स केलेला आहे. यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. पाव वाटीभर आपल्याला ओलं खोबरं घालायचं. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे झटपट अशी मोड आलेल्या मेथीची भाजी. नक्की करा. नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा द्या. मुलंसुद्धा आवडीने खातील. भाजी चपाती, भाकरी बरोबर खूप छान लागते. तर नक्की ही ट्राय करा भाजी. आवडली असेल तर नक्कीच बालवनी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.